नमस्कार. आज आम्ही एकदम भारी आणि उत्सुकता वाढोपी एक मैथिली लोककथा समजून घेऊयात. ही कथेचे नाव आहे बट्टू. ही कथा म्हणल्यावर फतीर बसलेल्या एका लहान जीवाकोसो आपलो जीव वाचवता आणि कसो एकदम बदलून वेता हाची एक थरार गोष्ट. खरेच कोठीण वेळ आयल्यार कोण कसो बदलता हाचो हो एक एकदम जबरदस्त नमुनो आहे. चलूयात आम्ही सुरुवात करूया. आता आमच्या मुखार एक वडलो प्रश्न उभो रावता. एक लहान टांक नसलेलो बुगदेजो पिल्लो जंगलाच्या रेखाव म्हणजेच भयंकर वाघाक कसो हरोवपाक शकता. ऐकूनच अवघड दिसता मोरे, पण ही कथा आमकां एक अशी यात्रा दाखवून दिता जी पुरापोणा कुतूहलान भरलेली आहे. कायम गुपीत उगटे करून असताना हेम कसे घडले ते आम्ही ह्या विश्लेषणांतल्या समजून घेऊयात. ठीक आहा. आता आम्ही ह्या कथेन खोलयेन भितोर वचूयात. एकदम शांत असो एक गाव. थुईम एक बोगडी आपल्या 4 महिन्यांच्या लहान पिल्लाक मयेन पोसताली. सगळे कोडेन बरी शांतता दिसता, पण मुखार दुर्गापूजेचो उत्सव एकदम लागीम पावलोलो असलो. आणि ह्याच उत्सवा फटल्यान एक भयंकर धोको लिपून असलो, ज्याची ह्या परिवारान काहीच कल्पना नसली. आणि ती गावची शांतता चोड वेळ टिकली ना. एक भयंकर परिस्थिती उभी झाली. पुजेच्या वेळार बलिदान दिवपाक एक मनुष्य लहान पिल्लाक विकते घेवपाक आयलो. मोल भाव झाला आणि पैसे दिवपाचे असले. हो क्षण त्या लहान जीवाखातीर एकदम जीवित आणि मरणाचो क्षण ठरलो. ताचो जीवो आता सगळे तेंकलेल्या धोक्यात असलो हे सांगेल्यार फोड जावचना. ह्या वेळार आवई बकडीचो जीव भिरान तीन कापूक लागलो. तिने आपल्या पिलाक एकेवातीन शिटकवणी दिली, जंगलादिक्केन धावून वाच, नातर फल्ल्याम ते तुका विकून तुझे बलिदान दिताले. ह्या उक्तरांत एक काळीज हलवपी सत्य लिपुल्लो आहा. एका वरदान घरान निश्चित मरण आणि दुसऱ्या वरदान जंगलाचो भिरांकूल आणि अनोळखी वातार. हंतूनलो एक मार्ग विंचून काडाप म्हणल्यार खूप कठीण परिस्थिती मुरे. आणि मगेर त्या लहान पिल्लाने एक एकदम धाडसाचो निर्णय घेतलो. कालोखाचे राती तो जंगलात धावून गेलो. आपले सुरक्षित घर सोडून अनोळखी आणि खतरनाक रणाची वाट तना धरली. हो एक ऐसा निर्णय असलो जो त्याची पूर्ण जिंद बदलूंक कारण ठरलो. फुडेम त्याच्या वंगना किडे जातलायम हाची चूक कल्पना कोणाकूच नसली. आम्ही जसो वेळ फुडोन वेता ताचो विचार करूक. पहिले रातीचे खोईट धनवून वाचाप. दुसरे जंगलात 2 ते 3 वर्सन स्थिती कोडेनसन झुजून रावाप. आणि तिसरे एक ताकदवान आणि भालगड्या जीवा भागसन वड जावून मुखार येवप. जंगलाच्या कठीण परिस्थितीन ह्या भिवकुट्या पिल्लाक एक निदर आणि खंदार जीव केला. ह्या पूर्ण प्रवासान ताची मानसिक आणि शारीरिक बांधावणी बदलून उधरवली. आणि हो फरक दुल्यांड भरपासारको आहा. एका वरदान एक लहान नाजूक पिल्लू आणि दुसऱ्या वरदान तो कसो एक वॉड भिरंकुल आणि ताकदवान प्राणी बनला, हे आमका खरेच आश्चर्यचकित करता. हो बदलाव एकदम स्पष्ट देखाता की भिरंकुल प्रपंच आणि कोठीण वेळ आमका कशे नवीन रूप देतात. एक लक्षात घेऊया, जंगलाच्या भयंकर वातावरणान त्या पिलांना नष्ट करूंक ना, पण त्याची पुनर्जन्माची प्रक्रिया केली. आणि ह्या नवीन रूपाक नव मिळलम बट्टू. बट्टू म्हणजे एक भिरंकुल वड बोकडो ज्याची धाट खड्द आणि वड शिंगाम असात. जंगलान ताका एकदम बळशाली आणि स्वावलंबी जीव बनयलो. आता तो खूंच्यानूच एक सामान्य बोकडो दिसना असलो. आता कथा येता एका एकदम थरार वेळार. एक दीस भुंता भुंता बट्टू एका नव्याच जंगलात पोवता. आणि थुईम ताचो सामनो ह्या कथर परीक्षेकडे जाता, तो म्हणल्यार जंगलाचो राजा. एक वहाडलो भिरंकुल वाघ ताच्या मुखार उभा रावता. ह्या क्षणाची फकत कल्पना केल्यारपासून अंगार कांटे येतात ना. एक सामान्य प्राणी असलो तर तो थुईंचो थुई प्राण सोडतालो. अशा वेळार भिवाप एकदम सहजिक आहा. पण बट्टू थैम दिसून येता तो एक आश्चर्यकारक आत्मनिश्वास. तो आपली सुवात सोडीना आणि वाघाच्या मुखार निदारपणान उभो रावता. हो क्षण म्हणल्यार एकदम सिनेमॅटल्या स्टँड ऑफ सारखो दिसून येता, जेणे वाघाक सुद्धा पुरपण गोंधळून घातला. वाघाक काहीच कलेना झालो की हो अनोळखी प्राणी कोण आहा जो आपल्या चोमाटपासून भेवना. वाघ जो एक भिरंकुल शिकारी तो पासून आता भितरतून घाबरला. बट्टूचो तो व्हॉड आकार आणि खड पळून तो थांबता. तो अटॅक करपाचे सोडून दिता आणि चोडशे काव्यात्मक रीतीन विचारता, वाखाणलेली खाड आणि मिशी असलेल्या मका सांग तू खुंयचो येता, तू अनोळखी देव. वाघाच्या या विचारपंटात त्याचो लिपुलेलो भाव आमका वाचपाक मिळता आणि तो कितका गोंडलून गेले हेम स्पष्ट दिसतं.
आता बाठूची ही शाणपण पलोया त्यानं एक एकदम जबरदस्त आणि आश्चर्यकारक फोटिंग पण केलं. तो टीच काव्यात्मक शैलीत जाप देता, हम शिवाचे संगात खेळता आणि जोर मका 10 वाघ मिळवनांत तर हान उपास करता. आपली भितरली भिरंट लिपोवन काम त्यानं असं नाखून दिलं की वाघाक खाऊभी त्याची फुकट सकाळची न्याहारी असा. हे उतरान वाघाचे डोळे फिरले म्हणल्यार जाता. आणि तुमका खबर आहा, ही धाडसाची चाल पूर्णपणे यशस्वी झाली. त्याचं तो आत्मविश्वास आणि ते खोडे शब्द ऐकून तो जंगलाचो राजा वाघ पूर्ण भिवून थुंचेन धावून गेला. हे खूपच अद्भुत आहा की कशा फुकट उतराण आणि छतीन उभे रवा पण एक शक्तिशाली वाघ भिरंतीन पळलो. हे आमका दाखवता की भिवून धावणपाचे बदलाक उत्तर देऊन उभे रावक कितले महत्वाचे असून शकता. कथेन फुडीम एक धूर्त कोलयात जीपन जिकरा हा, जो कपाटष्टीपणाचो प्रतीक म्हणला जाता, तो पासून ह्या खिलांत आपलेच कपाटष्टीपणाचो शिकार होता. फुटकिरीपण आणि कपाट नेहमीच उपयोगी पडताना मुरे, खरे ताकद आणि बुद्धिमत्ता हचे मुखार कपाटष्टीपणा कुसम हारता हे आमकां हंतून स्पष्ट समजता आणि कथेची शिकवण आणि छोड घट्ट जाता. आम्ही आता ह्या कथेच्या खेऱ्या विश्लेषणाकडे येऊया. एके बाजून आहा शारीरिक ताकद, जी वाघाच्या रूपान आमका दिसता, आणि दुसऱ्या बाजून आहा मानसिक तीक्ष्णता आणि आत्मविश्वास, जो बट्टुकाडे असलो. ह्या स्पर्धेंत बुद्धी आणि तत्कालिक विचार कशी अंगाच्या व्हड बलाक हरोवपाक शकता हे खूप बऱ्या रितीन दिसता. माइंड ओव्हर मसल म्हणजेच शरीराप्रसा बुद्धी श्रेष्ठ आहा हेच सत्य उभे राहता. तर सरख्यात महत्वाचो मुद्दो हो असा की ही मैथिली लोककथा आमकां खूप वड शिकवण देता. पहिले, आत्मविश्वास हे एक भारी ढाल आहे. दुसरे, साऱ्या वेळेर वापरलेली सारी उतरम खूप ताकदवान असतात. आणि तिसरे, बुद्धिमत्ता ही शारीरिक ताकदीक नेहमीच मात देता. हे तिन्ही मुद्दे जीवनात खूप उपयोगी आहेत आणि आमकां एक खूप वडली शक्ती देतात हे नकारून जावचे ना. हाय सुंदर कथा मुखावयल्या पिढ्यांखातीर एक व्हड प्रेरणा झाल्या. बटूचं धाडस आणि त्याच्या जिनाची यात्रा एका आदर्शप्रमाणे आहा. ही कथा आमच्या लहान भुरग्यान हे शिकवता की खरी ताकद फकत शरीरात नाही, तो परिस्थितीप्रमाणे आपलो स्वभाव बदलावाण आणि चातुर्यांत असता. हाची वरतून आमका एक खरो मार्ग मिळता जो पिढ्यानपिढ्या फुडे पावता. आता शेवटाक एक खोल विचार करपासारको प्रश्न आहात. आजच्या आधुनिक जीवनात आमच्या मुखार असलेले ते प्रतिकात्मक वाघ खुंचे आहात? खुंचे असे धोके आणि कठीण प्रसंग आहात ज्यांच्या काम आम्ही बुटूच्या धाडसान आणि आत्मविश्वासान उभे राहून हरवपाक शकतात? हचार आम्ही निदान थोडो वेळ विचार करूया आणि नेमिष केते तरी नवीन शिकोंक तयार राहूया. हेच असले बुटूच्या जिविताचे खरे सार. बरे, तर देव बरोम करूम.